मला सुट्टी, मी करणार चहा. आई तू नुसती इथं उभी राहा, कोटा किती उंच हात पुरत नाही. गॅस तळा पेटून दे, आणखी काही नाही. मी मोजते पाणी, मी घालते साखर. गॅस जाते फुकट, आधण ठेव लवकर. आधण केवढे ससडले, दूध ठेव तापायला. मी घेते कपाशी, किडली होता ती काढणं. चिमटा कुठे आता तूच तेवढा काढ कशी. मी नेते कपाशी आणि तू आण चहा. पण बाबांना मात्र सांग, राणीने बनवलाय चहा.